नमस्कार, मी पराग माटेगावकर। ध्येयविडे कलाकारच्या सीझन 2 मध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो। रसिक हो, आत्ता आपण ज्या कलाकाराला बघितलं हा कलाकार आपल्याला अजिबात नवीन नाही, रादर हा आपल्या घरातला कलाकार झालेला आहे। कारण अनेक रियालिटी शोजमधून, अनेक मोठ्याल्या कार्यक्रमामधून याला आपण ऐकलं आहे आणि बघितलं आहे। एक उत्तम म्युझिशियन, मी असं म्हणेन की म्युझिक इंडस्ट्रीतला एक बेताज बादशाह, आमचा अत्यंत जवळचा मित्र, एक गुणी कलाकार, सत्यजित प्रभू। सत्तू नमस्कार। नमस्कार। ध्येय वेडे कलाकाराच्या सर्व रसिक प्रेक्षकांना मनापासून नमस्कार आणि तुलाही थँक्यू। सत्तू, तुला आता काय, रसिकांनी तुला खूप ऐकलं आहे, खूप बघितलं आहे। सत्यजित प्रभू काय आहे हे खरं तर मी सांगायची गरज नाही आहे, त्यामुळे मी खूप काहीशी ओळख करून देण्याच्या भानगडीत अजिबात पडत नाही। मला तुझ्या हा जो प्रवास आहे तो मला अगदी लहानपणापासून तुझ्यात जाणून घ्यायचा आहे। माझ्या इन्फॉर्मेशनप्रमाणे तू अगदी 3 वगैरे वर्षाचा असताना डायरेक्ट वाजवायलाच लागला होतास हार्मोनियम। म्हणजे हार्मोनियम या उंचीची, हार्मोनियम या उंचीची आणि भात्यापर्यंत हात पण पोहोचत नव्हता, या प्रवासापासून मला जाणून घ्यायचं। अरे बापरे, हा बरोबर आहे। म्हणजे मला पण त्या अर्थात मला आठवणं शक्य नाही आहे, पण आमच्या घरामध्ये मामाकडे मी वाढलो लहानपणी, आणि मामा, मामी, आजी, आजोबा, आई वडील आणि माझी बहीण, मामे बहीण, तर या सगळ्यांबरोबर राहत असताना त्या घरामध्ये आई गाणं शिकलेली असल्यामुळे एक हार्मोनियम घरात होती आणि मी ती खूप असं म्हणजे कायम मी मागायचो, रोज तिने काढायला सांगायचो। आणि ती आपल्याकडे कशी, ती पेटी एका लाकडाच्या पेटीत असते, तशी त्या लाकडाच्या पेटीत ती ठेवलेली होती आणि त्यामुळे मी खूप मस्तीखोर, अर्थात मुलं असतातच, आणि खूप मस्ती करत असल्यामुळे मला कोणी द्यायचं नाही ती पेटी, कारण हा मोडेल तोडेल काहीतरी त्याची वाट लावेल म्हणून। पण मी ती खूपच एक दिवस हट्ट केला आणि खूपच रडून दाखवल्यानंतर मला वाटतं कोणाला तरी दया आली आणि कोणीतरी ती घे बाबा एकदाचा शांत तरी बसेल हा, असं म्हणून ती मला कदाचित काढून दिली असेल। आणि घरचे सगळे जी आठवण सांगतात तेवढंच मला ऐकून मला जे काय आठवतंय की जे काही थोडीफार बालगीतं शाळेमधनं वगैरे शिकवायचे ती मग त्यातली एखाद दुसरं कुठलं तरी मी वाजवलं असणार, आणि तेव्हा कुठेतरी त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी ह्याच्या डोक्यामध्ये काहीतरी स्वरज्ञान काहीतरी असेल, पुढे काय करेल नाही करेल माहीत नाही, पण ऐकून हा सूर वाजवतोय। तू जेमतेम 3 कम्प्लीट झाले होते, तुला तुझा 78 जन्म हो, या निमित्ताने तुझं वय लोकांना कळेल, 78 जन्म मेमध्ये तुझा वाढदिवस असतो, तुला शाळेत जूनमध्ये टाकलं, जे गॅदरिंग होतं ते जेमतेम तू 3.5 वर्षाचा असशील तेव्हा तू बालगीतं वगैरे हार्मोनियमवर ऑलरेडी वाजवायला लागलेला होतास, तेव्हा तू त्या एजमध्ये परफॉर्म केलं? हो, केलं होतं शाळेच्या गॅदरिंगमध्ये परफॉर्म, त्याचा एक फोटोसुद्धा आहे। त्यावेळेला काय ते अगदी चिमणी चिमणी वारा घाल, कावळ्या कावळ्या पाणी दे, मी देईन तुला ग दाणा, मी देईन तुला रे घरटे, असं काहीतरी ते गाणं बर, आणि तेथे आमच्या शाळेमध्ये सगळ्यांना खूप माहिती होतं, त्यामुळे अगदी पहिल्या दिवसापासून आम्हाला ते शिकवण्यात आलं आणि तेच गॅदरिंगमध्ये वाजवलं गेलं। म्हणजे स्टेजवरती एकटा बसलोय पेटी घेऊन आणि म्युझिक टीचर तू आत्ता बसलेस तशाच अगदी बाजूला बसल्यात आणि त्या ताल देत आहेत डफली घेऊन आणि मी वाजवतोय, तर तेवढी एक तेवढं फोटोमुळे मला ते सगळं निदान चित्र डोळ्यासमोर येतं। तू आणि तुझे बाबा, म्हणजे मी जे काय ऐकलं ते, तू 5 वर्षाचा असताना सगळीकडे कार्यक्रम करायला लागला होतास, बाबा कोंगो वगैरे वाजवायचे आणि एक काहीतरी मी असं ऐकलं ते मला नीट तुझ्याकडून कळेल की एक साईड कार असलेली गाडी, मग त्याच्यात तुमची फॅमिली आणि छान तेव्हा व्यवस्थित कार्यक्रम तू कर, त्याबद्दल सांग। अरे जाम मजा यायची त्यावेळेला, माझी आई बँक ऑफ इंडियात होती आणि वडिलांचा प्रिंटेड सर्किट बोर्डचा बिझनेस होता। वडील वडिलांना पण म्युझिकची खूप आवड, आई जसं गाणं शिकली होती तसं बाबांचं शिक्षण कुठे झालेलं नव्हतं, पण मुळात ताल म्हणण्यापेक्षा लय अंगात आहे, त्यामुळे ते बोंगोची साथ उत्तम करायचे। आणि त्यावेळेला सकाळी 7:30 ते 8:15, रविवारी सकाळी 7:30 ते 8:15 रंगोली नावाचा कार्यक्रम लागायचा, तर त्याच्यामध्ये जेवढी काही गाणी आपल्याला ऐकायला मिळायची 7-8 गाणी लागायची आणि तेवढीच, तर त्यावेळेला खूप असं आपल्याकडे आत्ताच्या मोबाईलसारखं पटकन गाणं समोर ऐकलं अशी काही सोय नाही नव्हती, पण त्या कार्यक्रमातनं जी गाणी समोर यायची ना, मग त्या गाण्यांच्या कॅसेट्स मामी करून आणायची आणि आमच्याकडे दिवसभर एकतर रेडिओ तरी नाही तर तो कॅसेट प्लेअर तरी चालूच असायचा आणि ती गाणी वाजवायला लागून, मग ते आवारा हूं असेल, मेरा जूता है जा पानी असेल, जी कुठली गाणी ऐकल्यानंतर ती वाजवायचा प्रयत्न करायचो, जे काही अडायचं ते कॅसेट लावायचो किंवा आई तोंडाने म्युझिक म्हणून दाखवायची, असंच ते सगळं करून मी वाजवायचो। नोटेशन वगैरे लिहिण्याचा काही संबंधच नाही तेव्हा,
त्यानंतर मग कोणाकडे तरी जाऊन गणपतीला म्हणा दिवाळीला म्हणा कोणाकडे तरी पूजा असेल तर असं असं सगळं असताना आम्ही कार्यक्रम करायचो आणि गाडी नव्हती तेव्हा साईड कार होती इतकी मजा आई बाबा साईड कारवर मध्ये म्हणजे स्कूटरवरती माझी मामी साईड कार मध्ये तिच्या मांडीवरती मामे बहीण त्यांच्या मांडीवरती बोंगो त्या साईड कारच्या कॅरियरवरती हार्मोनियम आणि एवढं करून मी मला कुठेच जागा नाही मी त्या साईड कारच्या स्कूटरच्या साईडला जो काही बार असतो हात ठेवायला त्याच्यावरती मी बसलेला आणि स्कूटरवरती असा पाय आणि मध्ये काहीच नाही म्हणजे चुकून पाय खाली गेला तर रस्त्याला लागणार म्हणजे मेन आर्टिस्ट बारवर मेन आर्टिस्ट डायरेक्ट आत्ता बार स्टूलवर तेव्हा बारवर असं येते आणि असे आम्ही अगदी सायनून उठून बोरिवली मीरा रोड पर्यंत अगदी जायचो आणि कार्यक्रम करायचो व्यवस्थित दीड दीड दोन दोन तास हिंदी मराठी जी काय गाणी येतात ते त्याचा कार्यक्रम करायचो मग बिलांची नागिन असेल नाहीतर आवारा हूं असेल नाहीतर जे काय असेल आणि बाबा बोंगोची साथ करायचो. वा, आत्ता तू म्हणालास की आई बँकेत होती मला वाटतं बँक ऑफ इंडिया आणि फ्लोरा फाउंटन साईडला त्यांची ब्रँच होती फाउंटन मला त्यावरून एक आठवत आहे की तिथून कधीतरी त्यांच्याबरोबर जात असताना ते सगळे हॉकर्स बाजूला बसलेले असतात तिथे तू काहीतरी एक सगळे ती रिकामी खोकी कीबोर्डची वगैरे डिस्प्लेला ठेवलेली आई मला तू हे घेऊन दे असं तू कुठल्या तरी या दिवशी मागे लागला त्यांच्या की मी हे जर तुम्हाला घेऊन दिलं तर मी खूप पैसे कमवीन याच्यावर म्हणजे तुला तुझं म्युझिकल सेन्सचा तो होताच पण तुला हे पण कळलं होतं तेव्हा की मी याच्यावर खूप पैसे कमवणार कळलेलं वगैरे काही नव्हतं मी आपलं त्यावेळेला तिला आपलं पटवायला म्हणून काहीतरी सांगितलं एवढं मी सांगितलं असेल पण मी हेही ऐकलंय की तिथे गेल्यानंतर तू एवढासा छोटासा त्या जो कोणी होता ते सगळं विकणार तो म्हणला नाही बच्चे को हम नहीं हात लगाने देंगे तर तुझी आई म्हणले नाही बच्चाही बजाने वाला आहे मग तू वाजवायला लागल्यानंतर तिथे आता तुझ्या भोवती गराड असतो सत्यजित प्रभू पण तेव्हा एवढासा असताना तू जेव्हा वाजवत असास फाउंटनला 100-150 लोक तिथे गोळा झाले होते. हो हो हे मला नक्की आठवतं कारण तेव्हा मी तसं 5वी-6वीत होतो आणि त्या व्हीटी स्टेशनवरनं बरेचदा आम्ही चालत जायचो बँकेत बरेचदा कारण ते सगळं ते बघायला आवडायचं ते सगळे त्या ज्या काही ऑफिसेस जेवढे काही ऑफिसेस आहेत त्याच्या खाली ते सगळे विक्रेते आहेत आणि ते मोठे मोठे कीबोर्डचे बॉक्सेस आणि सगळ्या वाद्यांचे ठेवलेले असतात ते बघूनच मला खूप मजा यायची त्यामुळे आईच्या बँकेत जाताना मेन इंटरेस्ट तो असायचा की हे बघायला मिळेल. इंटरनेट वगैरे काही नसल्यामुळे मॉडेल नंबर घरी जाऊन आता मी बघतो वगैरे ह्याची काहीच सोय नाही त्यामुळे त्या बॉक्सवरती बघितल्यानंतर एकदम फॅसिनेट व्हायला व्हायचं आणि बघायला मिळायचं नाही वाद्य बॉक्सवरती चित्र आणि मॉडेल नंबर बघायला मिळायचा. तर मी एक दिवस खूप हट्ट केला म्हटलं मला तो छोटा आपल्याकडे आहे ना कॅसिओ तसा नको मला एक ना थोडासा मोठा हवा तर त्याच्यावरती आपल्याला जरा अजून काही गोष्टी डाव्या हाताने कॉर्ड्स वगैरे वाजवता येतील काहीतरी ॲडिशन करता येईल. तर ती म्हणली अरे छे रे आत्ता कुठे हे सगळं ते तिला त्यातलं काही कळत नव्हतं नेमकं की ह्याला नक्की काय हवं काय पण मलाही ते सांगता येत नव्हतं की काय हवंय कोणाचा तरी मी शाळेत बघितलं असणार आणि म्हणून मी तो मागितला असणार. तर शेवटी परत बँकेतनं घरी जात असताना परत तोच हट्ट मी केला की म्हटलं अगं इथे थांबून बघूया तरी मग शेवटी ती म्हणाली की ठीक आहे आपण थांबूया मग तो म्हणाला की नाही इसके हात मी नाही दे गं तर ती म्हणली नाही ह्याला हाच वाजवणार आहे मला काहीच येत नाही लेने काय तोही मंगा के देगा मग आई म्हणली ओके लेने काय म्हणून मग त्याने कुठल्या तरी त्यांच्या गोडाऊनमधनं तो मागवला. म्हटलं आता मला फक्त कोणीतरी एवढंच सांगितलं होतं की खालच्या सुरापासून वरच्या सुरापर्यंत आधी सगळं ना वाजून बघायचं शेवटी आपण रस्त्यावरनं ती गोष्ट घेतोय म्हटल्यानंतर अर्थात आपल्या देशात तसं डुप्लिकेशन काही होऊ शकत नाही एवढं सहजासहजी ते शक्य नाही पण त्यावेळेला ते काही समजायचं नाही ना पीस डिफेक्टिव्ह नको ओके पीस हवा म्हणून सगळं आधी नीट चेक करून वाजवून बघा. तर वाजवून काय बघणार गाणीच वाजवून बघणार हे बटन दाबून बघ तो साऊंड दाबून बघ अमुक कॉर्ड दाबून बघ हा व्हॉल्यूमचा नॉब दाबून सगळं फिरवून बघ सगळं करत करत तिथे गाणी सुरू झाल्यानंतर एक माणूस जमला दो अशा व्यवस्थित गर्दी जमली आणि पाऊण तास तिथे कार्यक्रम झाला भर रस्त्यात स्टूलावर बसून. मी असं ऐकलंय की हे तू वाजवत होता ठीक आहे हळूहळू वाजवायला लागला बालगीतं मग तू सांगितल्याप्रमाणे आर के ची गाणी वगैरे जेव्हा तू 7 वर्षाचा होतास तेव्हा जेव्हा तुझ्या मुंजेच्या वेळेला मुंज तुझी जेव्हा झाली 7व्या वर्षी तू 5 तास सतत हार्मोनियम वाजवली होतीस असं मी ऐकलंय खरं आहे काय आणि त्याचं ते शूट वगैरे पण केलंय. नाही हे सगळं आईबाबांचीच कृपा आहे त्यांना त्यावेळेला काय वाटलं होतं की हा पुढे काय करेल माहित नाही आत्ता गातोय वाजवतोय काहीतरी करतोय ना मिमिक्री अमिताभ बच्चनचा मोठा फॅन म्हणजे आपण सगळेच आहोत तर त्यामुळे शराबी किंवा शहेनशा किंवा त्यावेळेला जे काही समोर पिक्चर बघायचो ना तर आपल्याला ते सगळं पाठच व्हायचं आणि खूप ते बोलावं असं वाटायचं तर ती मिमिक्री असेल ते पेटीवादन असेल किंवा थोडंफार गायन असेल तर हे सगळं आईला माहीत नव्हतं की हा पुढे काय करेल पण आत्ता जे आहे ते आपल्याकडे डॉक्युमेंटेशन त्याचं असावं
त्यावेळेला इतकी असं व्हिडिओ आणि करण्याची प्रथा नव्हती. बरोबर. अगदी लग्न मुंजीमध्येच शूटिंग केलं आणि व्हिडिओ कॅसेट केली हे त्यावेळेला व्हायचं. मुंज झालेली असल्यामुळे त्या कॅमेरामनशी चांगली ओळख झाली होती. तर त्याला एकदा सांगितलं की अरे असं असं ना आमचा मुलगा वाजवतो, परवा आपले तुम्ही मुंज केलीत तर तोच आहे आणि तुम्ही घरी या आणि तो वाजवेल जे काही असेल ते. पण शूट त्याला आधी कळेच ना त्या कॅमेरामनला पण की हे नक्की काय शूट करायचं आणि वाजवण्याचं काय शूटिंग करायचं. तर असं कधी तेव्हा त्यांनी केलं नसावं बहुतेक कोणाचं. आई म्हणली नाही जे काय असेल जे काय वाजवेल तो ते आपल्याला करायचं आहे. तर अगदी वरच्या मजल्यावरती मी जाऊन सांगून आल्याचं मला आठवतं की आज ते मसाले वगैरे काही कुटू नका, आपल्याला आवाज नको आहेत घरात. तर कारण रविवारचा दिवस म्हटल्यानंतर जरा घरची कामं काढतात लोकं, तर जरा शांतता असलेली बरी. आणि ते असेच लाईट वगैरे सगळे समोरनं दोन तीन घेतले होते आणि आवाज येऊ नये म्हणून पंखे वगैरे बंद, त्यामुळे दुपारी 12 वाजता ते सगळं सुरू झालं आणि एक एक गाणं सगळं वाजवायला लागल्यानंतर त्याला पण खूप रस निर्माण झाला त्याच्यामध्ये त्या कॅमेरामनला. मग मी हा शॉट असा घेतो, मी असा घेतो, मग नागिनच्या म्युझिकला तो कॅमेरा फिरवला वगैरे सगळं करून झालं. आणि ते शेवटी कॉस्ट्युम चेंज, लोकेशन चेंज, घरातच इकडे पेटी तिकडे कीबोर्ड असं सगळं, झोपाळ्यावरती काही कीबोर्ड घेऊन गाणी, असं सगळं झालं आणि ती कॅसेट पूर्ण झाली आणि घरात सगळे उपस्थित होते. ह्या बघा म्हणजे आता तुला हे प्रोफेशनली काम करताना अडचण वाटतच नसेल, कॉस्ट्युम आणि हे लोकेशन चेंज वगैरे हे काय जुना विषय आपला. नाही नाही असं नाहीये, पण त्यावेळेला ते सगळं करायचं म्हटल्यानंतर ते माझ्या डोक्यात निश्चित नव्हतं, आईबाबांच्या आणि घरच्यांच्याच डोक्यात ते होतं आणि त्याप्रमाणे ते सगळं झालं. मला वाटतं तुझ्या आई वसंतराव कुलकर्णींच्या शिष्याला त्यांनी व्यवस्थित क्लासिकल केलेलं, गाणं शिकले. आता तू जो उल्लेख केला ना त्यातली एक क्लिप आपण बघूया. जरूर. प्रोफेशनली जे करिअर जे तू सुरू केलंस ते मला वाटतं वयाच्या 15व्या वर्षापासून, कारण 2019 25 इयर्स सेलिब्रेशन केलं की कारकीर्द, प्रोफेशनल कारकीर्द 25 वर्षाची पूर्ण झाली. तू अशोक हांडे जे बरेच कार्यक्रम मला वाटतं वाजवलेस, पण त्यातही गंमत अशी की तू जे मला वाटतं रुपारेल कॉलेजचे प्रिन्सिपल पाटणकर, प्रिन्सिपल नाही ते शिकवायचे, शिकवायचे हा, म्हणजे थोडी ती इन्फॉर्मेशन माझी वेगळी असेल. पाटणकर सर, 4 एप्रिलला तू त्यांच्याकडे कार्यक्रम वाजवलास, तिथे अशोक हांडेवर लागा चुनरीमदा अशोक हांडेने गायलं आणि तू जशीच्या तसे पीसेस वाजवलेस आणि ते ऐकून 9 एप्रिलला लगेच मंगलगाणीचे शो वाजवायला सुरुवात केली. एकदम सगळे शो वाजवणं इतपत म्हणजे तुझी तयारी आणि हे तयारी नव्हती आणि काही नव्हतं. खरं सांगायचं तर माझी वर्गमैत्रीण पूजा बांदेकर, बरं, आणि तिच्याबरोबर ती रुपारेलची, मी खरं म्हणजे SIWS चा, आणि रुपारेलचे जे पाटणकर सर आहेत ते आमच्या घराच्या अगदी चेंबूरलाच राहतात आणि त्यांच्या घरी रंगपंचमीच्या आदल्या दिवशी रात्रभर कार्यक्रम असतो आणि रुपारेलचे आजी माझी सगळे विद्यार्थी तिथे येऊन आपली कला सादर करतात रात्रभर अजूनही आजच्या दिवसापर्यंत. तर ती पूजा मला म्हणाली की तू येशील का माझ्याबरोबर वाजवायला, म्हटलं येतो. गेलो, बरेच जण परफॉर्म करत होते, पूजाही गायली, मी वाजवलं तिच्याबरोबर आणि सकाळी 5 वाजता अगदी आता भैरवीने आता कार्यक्रम संपणार,
तर त्यावेळेला अविनाश हांडे म्हणजे अशोक हांडेंचा भाऊ तो तिथे गायला बसला आणि म्हणाला की मी लागा चुनरे मेदाग म्हणणार आहे. अविनाशने गायलं आणि कोणाला म्युझिक येत असेल तर प्लीज माझ्याबरोबर कोणी वाजवाल का, तर मी आपला होतोच, मी आपला पटकन कीबोर्ड घेऊन बसलो वाजवलं आणि ते म्युझिक वाजवलं. बर. आणि दुर्दैवाने त्यांच्याकडे मंगलगणी दंगलगणी हा एकमेव कार्यक्रम ऍक्च्युली तेव्हा होता, हे बाकीची सगळी प्रोडक्शन तेव्हा नव्हती, ही 94 सालची गोष्ट. बरोबर. तर त्यावेळेला दुर्दैवाने त्यांच्या कार्यक्रमात वाजवणारा जो कीबोर्ड प्लेअर होता त्याचा ऍक्सिडेंट झाला होता आणि आमचा मित्र रवींद्र पोळे जो उत्तम कीबोर्ड प्लेअर जो ब्लाइंड आहे पण तरी उत्तम कीबोर्ड वाजवतो त्याचा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यामुळे त्याला काही दिवस घरी थांबायला लागणार होतं. मला हे माझी ओळख कोणाचीच नाही, तर हे वादन त्या दिवशीचं कार्यक्रमाचं लगा चुनरे में दाग नंतरचं बघून अविनाशनी 2 दिवसांनी फोन केला की अरे जरा चौरंगच्या ऑफिसवरती येशील का, एक कुठलं तरी शूट आहे दूरदर्शनचं तर ते आम्हाला करायचं आहे. तर तिथे चौरंगच्या सगळ्या कलाकारांनी पाहिलं, त्याच्यात अशोक हांडे होते, विजय दयाळ होते, महेश कांदोलकर होते, विजय तांब, सगळेच भरपूर दिग्गज कलावंत त्याच्यामध्ये तेव्हा होती. अमर त्यावेळेला नव्हता, अमर 1-1.5 वर्षांनी ॲड झाला. तर अशी सगळी मंडळी त्यावेळेला होती आणि सगळ्यांना असं वाटलं की हा वाजवेल आणि मंगलगाणी शूट तर झालं पण मंगलगाणीचे प्रयोग पण लागलेत त्याचं काय, कारण आपला तर वादक आता आजारी पडलाय तर किंवा त्याला लागलंय पायाला तर तो कसा वाजवणार, म्हणून मला विचारलं की तू वाजवशील का, तर म्हटलं मी येतो. आता त्या कॅसेट्स तेव्हा चौरंगकडे होत्या मंगलगाणीच्या खूप, त्या मी घेऊन आपलं बसायचो, घनश्यामसुंदर असेल काठीनं घोंगड असेल, मी आपलं ते लिहिण्याचं काहीच नाही सवय, ऐकूनच काय ते आपलं पाठ केलं आणि 7 एप्रिलला तो पहिला कार्यक्रम वाजवला दीनानाथला. मग किती शोज केले मंगलगाणी किंवा अशोक हांडे? खूपच जास्त, खूपच, म्हणजे 94 पासून बघायचं झालं तर चौरंगचे जवळजवळ 4,000-4,500 प्रयोग नक्कीच. मंगलगाणी दंगलगाणी, आवाज की दुनिया, माणिक मोती, आजादी 50, गाणे सुहाने, अमृतलता, मधुर बाला आणि मेक टू ऑर्डर असे खूप शोज असायचे. की वेडिंग शो आहे सुरतला बर, आणि अक्षर आता आपण इव्हेंट्स मोठे मोठे बघतो जसे अवॉर्ड फंक्शन्स 100 फुटी 150 फुटी स्टेज, तर ते हे आम्ही सगळं त्यावेळेला करायचो. की सुरतला एकच कार्यक्रम आहे तर मॅनहॅटनचा सेट केलाय किंवा लाल किल्ल्याचा सेट केलाय, तर असे 50 डान्सर सगळं लाईव्ह आणि रेकॉर्डेड काही नाही. आता तो शो परत नाही होत पण दुसरा कुठला तरी सेट, कारण तो रिपीट कसा करणार सेट, त्याच लग्नात दुसऱ्या कोणीतरी बघितलं आणि अहमदाबादला दुसरा शो ठेवला, तर परत मॅनहॅटनचा सेट कसा उभा करणार, मग सगळं नवीन, मग गाणी पण सगळी वेगळी आणि तो सगळा मेक टू ऑर्डर शो, असे पण खूप शो केले. त्यामुळे तिकडे खरं म्हणजे मला अनुभव सगळ्या प्रकारचा आला आणि मुख्य म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात एक चांगला मेसेज देण्याची त्यांची जी काही हे आहे पद्धत आहे ती खूप चांगली आहे. की नुसतंच 25 गाणी घेतली आणि कार्यक्रम केला असं नाही, तर त्याच्यानं काहीतरी चांगला मेसेज जातो, काहीतरी चांगलं स्क्रिप्ट चांगलं असतं आणि विचार करून तो कार्यक्रम असतो, त्यामुळे मी तिकडे खूप जास्त शिकलो आणि एन्जॉय. आत्ता तू उल्लेख केलास की मंगलगाणी दंगलगाणीचे साधारण 4,000-4,500 शोज केले, पण अख्ख्या करिअरमध्ये 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 6,500 शोज केले असतो. बापरे. मग मंगलगाणी दंगलगाणी व्यतिरिक्त मेजर शोज अजून हे बघ सगळ्या काय म्हणतात त्याला कसलेल्या लोकांबरोबर म्हणजे सुरेशजी असो, श्रेयाजी असो, किंवा हे सगळी मोठी आधी आहे. जास्त शोज कोणाचे वाजवले मंगलगाणी दंगलगाणी शिवाय? मंगलगाणी दंगलगाणी शिवाय ॲक्च्युली खूप असे प्रोडक्शन्स आहेत ज्यांचे खूप जास्त शोज झाले, जसं विजय कदम यांचा कार्यक्रम आहे खुमखुमी, त्याचे जवळजवळ 200 प्रयोग झाले होते, 300 प्रयोग झाले होते आणि त्या काळामध्ये सलग ते कार्यक्रम खूप व्हायचे. नाही म्हटलं तरी आमच्या सर ज्यांच्याकडे मी हार्मोनियम शिकलो, श्री अनिल केरकर, त्यांच्या आमच्या त्यांच्या स्टुडंट्सचा पण कार्यक्रम होता, त्याचे कार्यक्रम व्हायचे. आणि गणपतीमध्ये कोणाच्या ना कोणाच्या तरी कॉलनीमध्ये जसे गणपती उत्सवात कार्यक्रम होतात, गणेशोत्सवात, तसे कार्यक्रम रोज कोणाचा ना कोणाचा तरी असायचाच. त्याच्यामुळे वर्षाला चौरंग सोडता नाही म्हटलं तरी एक 80-100 कार्यक्रम वेगळे व्हायचे, कुठल्या तरी बँकेतच आहे, कुठल्या तरी कॉलनीतच आहे आणि त्याचा अनुभव खूप मिळायचा. सर तुम्ही असं ऐकलंय की तू असं शास्त्रशुद्ध शिक्षण म्हणतात ना तसं घेतलेलं नाही आहेस, संस्कार आहेत ते ब्लडमध्ये आहे, बाबांकडून ती लय असेल, आईकडून सूर असतील, हे सगळं आहे. पण कीबोर्ड हे इन्स्ट्रुमेंट असं नाही आहे की त्यात टेक्निक बरंच असतं, लेफ्ट हँड वेगळा, राईट हँड वेगळा, म्हणजे हे तुला मी काय सांगणार, पण हे तू कसं साध्य केलंस म्हणजे टेक्निकली? साध्य केलं इन सेन्स कसं आहे की कीबोर्ड वादन म्हणजे काय, की एखादा माणूस ज्यावेळेला एखाद्या गुरूंकडे शिकतो तर त्यावेळेला तो
ते वाद्य शिकत असतो की आम्ही बासरी शिकतोय किंवा आम्ही व्हायलिन शिकतोय किंवा आम्ही गाणं शिकतोय, तर कीबोर्ड असं कोणी शिकवणार नसतं. बरोबर. मी पेटी जी काही शिकलो ती श्री अनिल केरकर आणि माझा मामा मकरंद कुंडले यांच्याकडे मी शिकलो. तर मकरंद मामाने मला काय शिकवलं, तर फिंगरिंग कसं असावं आणि हात चांगला कसा दिसावा, ह्या रागात तू काय वाजवशील आणि तान कशी वाजवशील हे त्यांनी मला म्युझिक कधीच शिकवलं नाही. त्यांनी मला हात कसा ठेवायचा हे शिकवलं. करेक्ट. की तुझा हात दिसायला कसा सुंदर असला पाहिजे हे सगळं जे काही थोडंफार आहे ते सगळं त्यांनी दिलेलं आहे. सरांकडे मी अनिल सरांकडे जायचो तेव्हा त्यांनी मला नाट्य संगीत शिकवली. पण आता कीबोर्ड वाजवायचा म्हणजे एखादं गाणं अकंपनी करायचं, तर गाणं अकंपनी करताना मला प्रश्न असा पडायचा की लोकांना आधी कळत नाही की कीबोर्डचा असा आवाज कुठला. बासरीचा जसा आवाज आहे तो लोकांना कळतो, व्हायलिनचा आवाज लोकांना ओळखतो, तो कीबोर्डचा नेमका आवाज कुठला, तर कीबोर्डचा असा आवाज नसतो. आपल्याला एखादं गाणं अकंपनी करताना विविध प्रकारची गाणी असतील, अगदी आदी बीज ऐकलेपासून ते झिंगाट पर्यंत सर्व प्रकारची गाणी तुम्हाला अकंपनी करायची आहेत. तर तुम्ही कॉर्ड्स कसे वाजवाल, तुम्ही म्युझिक पीसेस कसे वाजवाल, थोडस त्या काळातलं वाटण्यासाठी पण काय कराल, की आता गीत रामायण सारखं एखादं कुठलं तरी गाणं असेल तर ते टूटी व्हायलिन्स जलतरंग सारख्या वाद्यांवरती, तर मी ते असं खूप फ्लुएन्सीनी जर ते मी असं वाजवलं ना तर ते त्या काळातलं पण वाटणार आहे. माझं साऊंड पण माझ्याकडे तसा पाहिजे जे जेणेकरून माझं म्युझिक त्या काळातलं वादन वाटेल. करेक्ट. तर त्याच्यासाठी आधी तुमच्याकडे तुमचा हात चांगला असला पाहिजे. तुम्ही इंडियन शिका किंवा वेस्टर्न शिका हा एक ही एक फांदी झाली. बरोबर. तुमच्याकडे साऊंड चांगले असले पाहिजेत ही दुसरी फांदी आहे. आणि साऊंड चांगले असण्यासाठी तू म्हणालास त्याप्रमाणे कुठले क्लास नाही आहे, त्यामुळे कुठे शिकण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आत्ता इंटरनेटच्या काळामध्ये आपण पटकन एखाद्या वाद्याचा डेमो बघू शकतो की कसं वाजते रे बाबा व्हायलिन. त्यावेळेला तसं डेमो बघण्याची काही सोय नव्हती. आपल्या आजूबाजूला कार्यक्रमातनं किंवा रेकॉर्डिंगला गेल्यानंतर एखादा वादक दिसला तर पटकन ते वाद्य नीट बघायचं की ह्याच्यात मिंड निघते का, ह्याच्या वाद्याची रेंज काय आहे, ह्याच्यामध्ये एका वेळेला किती सूर वाजू शकतात, या सगळ्या गोष्टी. यातल्या बऱ्याचशा गोष्टी खूप म्युझिकल आहेत, बऱ्याचशा गोष्टी नॉन म्युझिकल आहेत. साधी गोष्ट आहे की व्हायब्रोफोन सारखं वाद्य असेल तर एका हातात दोन मॅलेट्स दुसऱ्या हातात दोन मॅलेट, म्हणजे एका वेळेला मॅक्सिमम चारच सूर वाजणार. करेक्ट. तर माझ्याकडे सागप आणि सागप असं मी सहा सुरांचा कॉर्ड वाजवण्यात काही पॉइंट नाही. तर ह्याच्यात म्युझिकल खूप शिक्षणाची काहीच गरज नाही. करेक्ट. हे तुम्हाला वाद्य बघून पण कळू शकतात. अशा खूप गोष्टी ऑब्झर्व केल्या आणि आधी साऊंड बनवण्याचा प्रयत्न केला, जो अर्थात आजही प्रयत्न चालूच आहे. नुकतंच याच ठिकाणी विजय दयाळ यांची मुलाखत तू घेतलीस तर मला माझी आठवण खूप चांगली आहे की 1994 सालीच त्या चौरंगमध्ये नवीन कीबोर्ड आम्ही घेतल्यानंतर मी आणि विजय दयाळ तिथे बसायचो आणि तबला तरंग टूटी सेक्शन म्हणजे क्लेरनेट फ्लूट सनई ह्या सगळ्या अशा वाद्यांचे साऊंड तिथे मी बनवायचो आणि बनवण्याचा प्रयत्न करायचो. म्हणजे तर त्यावेळेपासून मला ते मात्र हे लागलं होतं की आपल्याकडे साऊंड चांगला असायला हवा आणि नंतर ते वाद्य त्याची प्लेईंग स्टाईल. करेक्ट. तुमच्याकडे सगळं कीबोर्ड फॉर्मॅटमध्ये आहे म्हणजे पेटी आणि अकॉर्डियन सारखे सगळे पीसेस ऐकून आले पाहिजे. करेक्ट. ट्रम्पेटचा पीस असेल तर तो ट्रम्पेटचा साऊंड कितीही चांगला असला तरी तुमच्या मनातनं ना तुम्ही ट्रम्पेटच वाजवताय असं जेव्हा आणाल तेव्हा तो तुम्ही त्याच्या जवळ जा. एक्झॅक्टली. मी तू एक उत्तम कीबोर्ड प्लेअर असते त्यामुळे तुला हे खूप छान समजू शकेल आणि तो प्रयत्न माझा आजही आहे आणि ती प्रोसेस पूर्ण न होणारी आहे, ती आयुष्यभर चालूच राहील. त्याच मुद्द्यावर येणार सर, तू बराच बोललाय त्याविषयी की सत्यजित प्रभूचं वाजवणं तर हे आहेच पण सगळे म्युझिशियन सगळे कीबोर्डिस्ट अत्यंत आदराने तुझ्या पाठीमागे सुद्धा म्हणतात सत्तूचे न टोन्स लाजवाब, स्पेशली सरोद तू म्हणालास त्याप्रमाणे व्हायब्रोफोन. मला एक सारेगमपच्या विषय बाळगू कशाला व्यर्थ कुणाची भीती काय टोन तू केलेस की असं वाटतं की ओरिजिनल वाद्य वाजतंय. मग याचा तू एक वेगळा स्टडी केलास की म्हणजे ती मला आवड आहे ॲक्च्युली. कारण टोन तयार करणं खूप वेळ लागतो. वेळ लागतो आणि म्हणजे ते कधी तुम्हाला समाधान मिळेल आणि ते किती वेळानंतर ते किती